आज आपण एंडिंग ऑफ टाइम या पुस्तकाचे शेवटचे प्रकरण 13वे हे पाहणार आहोत. प्रकरणाचे नाव आहे कॅन पर्सनल प्रॉब्लेम्स बी सॉल्व्ड अँड फ्रॅगमेंटेशन एंड. Why have human beings throughout the world is not being able to resolve the daily problem? What is that which prevents it? Is it that we never turn our mind to it? We have no time for this purpose. असे कृष्णमूर्ती आपल्याला विचारतात. मानवी अस्तित्व ही एक विशाल गुंतागुंतीची समस्या बनली आहे. तांत्रिक गोष्टीकडे जास्त लक्ष दिल्या गेले. काहीही मानवी समस्या नसणे हे शक्य आहे काय? ह्या समस्या का आहेत? बिकॉज ऑफ आवर एज्युकेशन, आवर डीप रूटेड ट्रॅडिशन्स दॅट वी ऍक्सेप्ट ब्लाइंडली. हे तर कारण नसावे का? संस्कृती जशी जशी जुनी होते आहे तशा तशा समस्या वाढत राहिल्या आहेत. ट्राइब्स बिकम्स नेशन्स अँड मेकिंग द प्रॉब्लेम्स. धार्मिक लोकांनी तर हातभार लावण्यास काहीच कसर ठेवली नाही. मला आता हेच शोधायचे आहे की माझ्या उरलेल्या आयुष्यात मी एकाही समस्येशिवाय जगू शकतो काय? We use this marvelous technology to kill each other. So there is fear of constant uncertainty and fear, struggle for livelihood. कृष्णमूर्ती इथे फारच आश्चर्यकारक व आश्वासक विधान करतात की पर्सनली आय रिफ्यूज टू हॅव एनी प्रॉब्लेम्स. व्यक्तिशः मला कोणत्याच समस्या नाहीत. आपण मात्र सर्वजण लोकांचा सल्ला घेत फिरत राहतो आणि जास्त गोंधळात पडतो. तांत्रिक समस्या सोप्या पण मानसिक समस्या महाकठीण. लोक आपापल्या समस्या, मते, ओपिनियन, कल्पना आणि अनुभव यांना चिटकलेले असतात. मग ती धार्मिक मते असो, तत्वज्ञानाची असो, सामाजिक असो. कॅन वी गिव्ह अप ऑल ओपिनियन्स? या ओपिनियन्समुळेच तर विभाजनाला वाव मिळतो. दॅट इज फॅक्ट. हे एक उघड सत्य आहे. एकत्र येण्याचे आणि राहण्याची नितांत गरज असताना असे का होते? हे कळते पण वळत नाही. कुठे कमी पडलेले आहे? इव्हन इन द युनायटेड नेशन्स दे आर नॉट वर्किंग टुगेदर. आपण यावर खूप तऱ्हेची स्पष्टीकरणे, सफाई देऊ पण त्याचा उपयोग नाही. कृष्णमूर्ती म्हणतात, कमी कुठे आहे? कमी कुठे आहे माहित आहे? वी आर नॉट अटेंटिव्ह. बट फर्स्ट लेट अस डिस्कस व्हॉट इज अटेन्शन. व्हेअर देअर इज अटेन्शन देअर इज नो प्रॉब्लेम. व्हेन देअर इज अटेन्शन देअर इज नो सेंटर फ्रॉम विच आय अटेंड. बॉम्ब आपल्यासारखेच कृष्णमूर्तीला विचारतात, बट दॅट इज व्हेरी डिफिकल्ट थिंग. त्यावर कृष्णमूर्ती म्हणतात, डोंट लेट मेक ए प्रॉब्लेम ऑफ इट. डॉक्टर बॉम्ब विचारतात, बट द पीपल हॅव ट्राईंग फॉर इट लॉंग टाइम. प्रथम अटेन्शन काय हेच समजत नाही. एकाग्रता आणि सजगता ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत हेच आपल्या लक्षात येत नाही. कृष्णमूर्ती म्हणतात, देअर इज नो थॉट इन द स्टेट ऑफ अटेन्शन. ओनली वी नो द लिमिट्स ऑफ थॉट्स अँड दॅट इज द एम्प्टीनेस ऑफ माइंड. डॉक्टर बॉम्ब विचारतात, मग विचार हे थांबावे तरी कसे? कृष्णमूर्ती म्हणतात, जर अटेन्शन जमत नसेल तर इन अटेन्शन जमते का ते तरी पहा. कारण व्हेन वन सपोज वन इज पेइंग अटेन्शन दॅट इज नॉट अटेन्शन. मग आता निगेशन कम्स टू
द पॉझिटिव्ह हा मार्ग अवलंबा. व्हॉट इज इनअटेन्शन? व्हेन आय एम इनअटेंटिव्ह, व्हॉट टेक प्लेस? I feel lonely, depressed, anxious, and so on. And fragmentation take place. And very, very important thing is that in my lack of attention, I identify myself with many other things. इथे कृष्णमूर्ती फारच महत्वाचे विधान करतात. A mind which is really attentive, which has understand the nature of inattention and moves away from inattention. Otherwise, it is merely a process of thought which says, I am this, I must not be that. Attempt to become is not attention. The psychological becoming breeds inattention. The paying attention also becomes the problem. मुख्य प्रश्न असा आहे की कॅन द माइंड विच इज फुल ऑफ नॉलेज, ऍक्च्युअली माइंड इज नॉलेज. खरं सांगायचं झाल्यास सायकोलॉजिकल बिकमिंग हा मानव जातीला मिळालेला एक शाप आहे. व्हाय द माइंड कीप्स ऑन ट्राइंग टू बिकम समथिंग? हिज फिअर इज द रिझन. इफ डोंट बिकम समथिंग then I think I am lost. असं तर काही नसेल. Mind has accepted these illusions, so it cannot end the process of becoming. मी या भ्रमात अडकलो आहे. वस्तुतः मी म्हणजेच भ्रम. ह्या दोन गोष्टी नाहीत. क्ष म्हणजे कृष्णमूर्ती सारखा एखादा जीवनमुक्त मला म्हणजे यला कशी खात्री पटू देऊ शकतो की मी भ्रमात खरोखरच अडकलो आहे. त्यांचे मला पटतच नाही, कारण माझा भ्रम इतका दृढ आहे की मला ते काहीच कळत नाही. हा भ्रम धर्माने, परंपरेने, रूढीने, कुटुंबाने, देशाने, इतकेच काय शेजाऱ्यांनी पण तो जोपासला आहे. तो इतका खोलवर रुजला आहे की मला तो नाकारताच येत नाही. आता अशा परिस्थितीत यने काय करावे? स्पष्टीकरणे, तर्क आणि निरनिराळे परस्पर विरोधी सिद्धांत याची यला मदत होईल काय? अर्थात नाही. याचे कारण काय? कृष्णमूर्ती म्हणतात, असं पहा, लक्ष देऊन ऐका. जेव्हा मी म्हणतो मला बदलायचं, तेव्हा सुप्त प्रतिकार तेथे आहे. तेथे मला बदलायचं नाही, बदलून काय होणार? ही सुद्धा सुप्तावस्थेतील इथे इच्छा तिथे लपली आहे. मला बदलायचं आहे असे जेव्हा मला वाटते, तेव्हा खरोखरच मी का बदलावं? काय फायदा? हेही तिथे आहे. मी या परस्पर विरोधातच जगतो, कारण याचीच मला सवय लागली आहे. माझे मन म्हणजेच मी हा इतका रोगट, पोचट आणि भ्रष्ट झाला आहे की मला कितीही धोके दाखवले तरी मी तेथेच वारंवार जातो. मग अशा यला जीवनमुक्त क्षसारखा एखादा कशी मदत करू शकेल? टू सी दॅट क्लिअरली द डेंजर ऑफ सायकोलॉजिकल बिकमिंग हेच वेगळ्या तऱ्हेने सांगता येईल. Psychological becoming implies identification with tradition, culture, nation, group, even with the body, black and white body, male, female, etc. All that business. It gives me satisfaction, so I hold on it. कृष्णमूर्ती सारखे जीवनमुक्त मग मला कशी मदत करू शकतील? मी त्यांचे शब्द फक्त कानाने ऐकतो. मला वाटते की मला सर्व समजले. तात्पुरते बरे वाटते, पण मी जागच्या जागीच ढिम असा आहे. बट आय कॅनॉट मूव्ह आउट ऑफ ऑल दॅट. जुन्या काळात मातीचा मोठा रांजण अर्धा मातीत गाडत व अर्धा उघडा ठेवत. तो नेहमी जसा आहे तसा जागच्या जागीच राहत असे. माझी मते, श्रद्धा, मान्यता, विश्वास हे अशाच प्रकारचे आहेत आणि यातच मला प्रचंड समाधान वाटत आहे. आणि तुम्ही म्हणता या सर्वापासून मुक्त हो, पण मी बाहेर पडू शकत नाही. पण कृष्णमूर्ती म्हणतात असे काहीतरी असावेच की ज्यामुळे बाहेर पडता येईल.
देअर इज अनदर वे ऑफ कम्युनिकेशन. कारण सध्या मी दुसऱ्याच्या शब्दात त्यांनी सांगितलेल्या स्पष्टीकरणात तर्क, सूचना, उपदेश, आज्ञा यातच अडकलो आहे. या सर्वांचा बिमोड करण्याचा प्रयत्न मी केला, पण जमत नाही. मग काहीतरी असं असावं की या सर्वांचा बिमोड करता येईल. ते काय आहे? वाम उत्तर एका वाक्यात सांगतात, द इनएबिलिटी टू लिसन. कृष्णमूर्ती म्हणतात, होय, द इनएबिलिटी टू लिसन, द इनएबिलिटी टू ऑब्झर्व, टू हिअर अँड सो ऑन. हाच तो अनदर वे ऑफ कम्युनिकेशन टू ब्रेक द वॉल. मी खूप साधू संन्यासी आणि इतर लोकांना भेटलो, जे निरनिराळ्या संतांच्या सत्संगतीत वगैरे होते. ते म्हणाले, जोपर्यंत एखाद्या संत महात्माच्या सहवासात आम्ही राहतो, तोपर्यंत त्यांना वाटते की आपण समस्यामुक्त झालो. आता आपल्याला कधीच कोणतीच समस्याचे तोंडही पाहावयास मिळणार नाही. पण जेव्हा ते घरी किंवा समाजात जातात, आपल्या ठिकाणी जातात, दैनंदिन जीवन सुरू करतात, देन दे आर बॅक इन द ओल्ड गेम. हे कसं आहे माहित आहे? आपण एखाद्या जुन्या भव्य व व्यवस्थित ठेवलेल्या कॅथेड्रल किंवा चर्चमध्ये जातो. तेथील उंच उंच भिंती, उंच उंच छते, दुर्मिळ कलाकुसरीची सजावट, ती भव्यता आणि तेथील पिन ड्रॉप शांतता आपल्याला भारावून टाकते, हिप्नॉटिक करून टाकते. आपल्याला विलक्षण शांती लाभते. द ॲटमॉस्फिअर मेक्स यू फील क्वाईट. पण हे सर्व एखाद्या सुगंधासारखे असते. थोड्याच वेळात हा सुगंध विरणारा असतो, कारण ही तथाकथित शांतता सुगंधासारखीच हवेत विरून जाते. गॉड, सेव्हियर अशी आउटसाइड एजन्सी तिथे काहीच काम करू शकत नाही. मग भिंत कशी भंग पावणार? उपाय काय? इज इट द अटेन्शन अँड द आर्ट ऑफ लिसनिंग? क्ष सारखा कृष्णमूर्तीच्या तोडीचा जीवनमुक्ताजवळ प्रज्ञा वगैरे आहे, पण मी मात्र आय एम कॉट इन माय मिझरी, एन्झायटी, फिअर, सफरिंग, लॅक ऑफ इन्साईट वगैरे वगैरे. पण क्ष हे सत्पुरुष मला सारखे अंधारातून बाहेर पड म्हणतात. मी तसे करू शकत नाही, त्यामुळे मी भांबावलो आहे. मग मी काय करतो माहित आहे? वी हॅव वेंटेड जीसस, बुद्ध, कृष्णा वगैरे वगैरे. These images which have become meaningless, superficial and nonsensical. So what shall I do? मग मी करावे तरी काय? यने आता नक्की काय करावे? क्ष यांनी त्याला सर्व काही सांगितले. अटेन्शन, परसेप्शन, इंटेलिजन्स, इनसाइट, a thinker is the thought, observer is observed, you are the word, the controller is control, analysis is paralysis, content of consciousness is consciousness, सर्व सांगितले. But I am incapable of receiving all that. I say, it sounds nice. I feel it, but I cannot hold it, because the moment I go outside this room, I am lost. कृष्णमूर्ती म्हणतात, that is the real problem. याचे कारण काय? मला समथिंग आउटसाइड आवडते, त्यातच मला रस आहे. आउटसाइड म्हणजे मोक्ष, निर्वाण, शून्यावस्था, स्वर्ग, नरक इत्यादी. ऑल दॅट स्टफ इज द आउटसाइड. कृष्णमूर्ती म्हणतात, इज अ इनसाइड, इज अ इंटेलिजन्स, समथिंग आउटसाइड. कॅन यू अवेकन इट इन मी as a gift? Obviously not. That is just it. Intelligence or insight is not personal thing, and also pain, suffering also not personal things. Similarly, isolation does not belong to any one person. एकाकीपणा ही कुणा एकाची वैयक्तिक गोष्ट नाही. आपल्याला जरी वाटत असले की ही फक्त कुणा एकाची समस्या आहे, पण तसे नाही. इट इज कॉमन ग्राउंड फॉर ऑल ऑफ अस, अँड इंटेलिजन्स ऑल्सो इज नॉट द पर्सनल थिंग.
डॉक्टर बॉम्ब म्हणतात हे सर्वसाधारण विचारसरणीच्या अगदी विरुद्ध आहे. पण कृष्णमूर्ती म्हणतात अर्थ इज नॉट इंग्लिश अर्थ और अर्थ इज नॉट फ्रेंच अर्थ. अर्थ इज द अर्थ. Sodium is the sodium universally, but my mind refuses to see that because I am so terribly personal, terribly concerned with me and mine. When we say sodium is sodium, it is simple. I see that. But when we see that isolation, grief, or is common as sodium to all or to us, this is difficult to understand. In the same way, the compassion is not am compassionate, is तात्पर्य दुःख ग्रीफ हे माझे असे वैयक्तिक कधीच नाही. ते दुःख मानवी आहे, पण लोकांना वाटते तो दुःख भोगत आहे व त्याला वाटते हा दुःख भोगत आहे. आणि आश्चर्य असे की दुःख भोगणाऱ्या व्यक्तीला पण वाटते की माझे दुःख हा शब्द महत्वाचा आहे. माझे दुःख मी भोगत आहे. अर्थात हा सर्व रूढी, परंपरा, शिक्षण, संस्कार इत्यादीचा परिणाम आहे. तात्पर्य एकाकीपणा, दुःख, सफरिंग, ग्रीफ, प्रज्ञा, दुःख, करुणा कुणा एकाचे नाहीत, वैयक्तिक नाहीत. पृथ्वी फक्त पृथ्वी असते. इंग्रज, फ्रेंच अशी नसते. रसायनशास्त्रज्ञ असं म्हणत नाही की हा माझा सोडियम आहे, तो तुझा, हा माझा, असं तिथे काही तो समजत नाही. सोडियम विषयी बोलणे मात्र सोपे आहे, पण दुःख, यातना या बाबतीत तसे नसते. त्या माझ्या असतात. म्हणून दुःख, यातना सामायिक आहेत हे समजणे कठीण आहे. बिकॉज आय एम टेरिबली कन्सर्न विथ माय अँड माय प्रॉब्लेम्स. सो when we say that grief etc is common to all of us, this is very difficult to swallow and then also digest. कंपॅन्सन सुद्धा कुणा एकाची पर्सनल नसते. तिथे फक्त करुणा असते. प्रज्ञेविषयी सुद्धा असेच आहे. एकाकीपणाविषयी पण असेच आहे. प्रज्ञेची, करुणेची चाचणी घेता येत नाही की खरी आहे की खोटी आहे. विभाजनात्मक विचार पद्धती, दुःख, प्रेम, प्रज्ञा, करुणा वगैरे वगैरे यामुळेच माझे तुझे वाटतात. या सर्वांना कारण आपली जुनी मते, शिक्षण, परंपरा, रूढी हेच आहेत. हे सर्व सोडायची आपली हिंमत नाही, कारण आपल्याला शेवटपर्यंत सुरक्षित राहायचे असते. पण सुरक्षितता फक्त कल्पनेत आहे. प्रत्यक्षात काहीही होऊ शकते. देअर इज अ कम्प्लीट सिक्युरिटी ओनली इन नथिंगनेस. कारण नथिंगनेसमध्ये विभाजन होऊच शकत नाही. कारण विभाजित घटक कधीच सुरक्षित राहत नाहीत. छोटे छोटे देश सुरक्षित कधीच नसतात. जीवनातील संपूर्णता शोधण्याकरता आजवर खूप लोकांनी खूप प्रयत्न केले. ते सर्व बाहेरून झाले, आतून नाही. त्यामुळे ज्योत पेटलीच नाही. इंधन होते, फ्युएल होते, पण अग्नी नव्हता. कळकळीने सांगणाऱ्या शचे सांगणे कळकळीने यने ऐकले असते तर चित्र बदलू शकले असते. वास्तविक पाहता क्षला य विषयी खूप कळवळ आहे, पण येला जर कळकळीने ऐकायचेच नसेल तर क्षचा नाईलाज आहे. बळजबरी, दबाव, बक्षीस, शिक्षा इत्यादी उपाय इथे चालत नाहीत. यावर डॉक्टर ब्रॉम प्रश्न विचारतात. मानवी स्वभावात खरा बदल घडण्याची काही शक्यता तुम्हाला दिसते काय? कृष्णमूर्ती म्हणतात अर्थात आहे, नाहीतर सर्व अर्थहीनच राहील. म्हणून कृष्णमूर्ती आपली जबाबदारी पार पाडतात. याला वारंवार समजून सांगायचे काम करतात. भारतात अशी एक आख्यायिका आहे की मैत्रेय बुद्धांनी अशी प्रतिज्ञा केली होती की इतर सामान्य मानवांना जोपर्यंत मी मुक्त करणार नाही तोपर्यंत मी सुद्धा अंतिम बुद्ध होणार नाही. असो, रॅडिकल चेंजची जबाबदारी आपण स्वतः न घेता कुठल्या तरी गुरुग्रंथ इत्यादीवर सोपवतो टू सम आउटसाइड एजन्सी. इफ वी डोंट लुक टू एनीबडी and completely free from dependence, then
The solitude is common to all of us. It is not isolation. जेव्हा तुम्हाला समजते की तुम्ही स्वतः मूळचे एकटेच आहात व हा एकटेपणा म्हणजे एकलकोंडेपणा किंवा एकाकीपणा असा नाही, हा कुणाचा असा तुझा माझा वैयक्तिक नाही. इट इज कॉमन टू ऑल ऑफ अस. It is an obvious fact that when you see all this stupidity and unreality of fragmentation and division, you are naturally alone, not lonely. That sense of aloneness is common and not personal. All the fundamental things are universal, and when the mind goes deep, it comes into something universal. जेव्हा आपण काहीतरी जास्त सर्वसाधारणपणाकडे जातो तेव्हा एका प्रकारची सखोलता निर्माण होते व अशा प्रकारे खोलात जाण्यास धैर्य मात्र लागते. खोल जाणे म्हणजे फ्रॉम पर्टिक्युलर टू द जनरल अँड फ्रॉम जनरल टू द ऍब्सोल्यूट टू द युनिव्हर्सल, म्हणजेच विशिष्टापासून सर्वसाधारणपणाकडे आणि सर्वसाधारणपणापासून कैवल्याकडे म्हणजे वैश्विकतेकडे जाणे होय. आय थिंक वी हॅव रिच समवेअर. अशा प्रकारे द एंडिंग ऑफ टाइम च्या 13व्या प्रकरणाचा सारांश असा आहे. जिज्ञासूंनी मूळ पुस्तक जरूर वाचावे. यात काही चुका झाल्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवाव्यात, ही मात्र नम्र विनंती. धन्यवाद.